दिव्य हिंदी न्यूज, लोकशाही का मजबूत आधार स्तंभ। भूमिका माननीय एकनाथ शिंदे सरकारची आहे आणि विदर्भातले जे प्रलंबित प्रोजेक्ट आहे त्यांना गती देण्यासाठी राज्य सरकारने मॅक्झिमम मदत करावी अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे। एक तर निवडणुकीचा काळ आता जवळ येतो आहे, लोकसभेच्या निवडणुका एप्रिल मे मध्ये येणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये आमची महायुती आहे, बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि इतर मित्रपक्ष जे आहे त्यांची महायुती या महाराष्ट्रामध्ये आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे, तिसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी आहे। तर माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी मांडलेला जो प्रस्ताव आहे की 4 पक्षांनी 12-12 जागा घ्याव्या, तो प्रस्ताव अत्यंत चांगला आहे, त्यांच्या प्रस्तावाला आमचा पाठिंबा आहे आणि महाविकास आघाडीने 12-12 जागेच्या संबंधामध्ये विचार करायला हरकत नाही आहे। एक तर आमच्या महाविकास आघाडीला चॅलेंज देण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत। काल महाराष्ट्रभर सगळ्या मित्रपक्षांचे जे कार्यकर्त्यांचे मेळावे आहे ते महाराष्ट्रभर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झाले आणि सगळे पक्षाचे महायुतीचे कार्यकर्ते एकत्रित आले आणि आम्ही संकल्प केलेला आहे की 48 जागापैकी 45 जागा आम्हाला मिळाल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांनी कामाला लागावं अशा पद्धतीचं कालच्या मेळाव्यामध्ये अनेक नेत्यांनी आवाहन केलेलं आहे आणि त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची मागणी अशी आहे की आम्हाला 2 जागा तरी RPIला मिळाव्या, 2 जागा तर रिपब्लिकन पक्षाला मिळाल्या असत्या मिळाल्या तर आमच्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये रेकग्नायझेशन मिळेल। त्याच्यासाठी थोडासा आमच्या महायुतीच्या ज्येष्ठ नेत्यांनी प्रयत्न करावा, मी त्यासाठी माननीय आदरणीय अमित शहाजी, JP नड्डाजी, BL संतोषजी यांना भेटणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार यांनाही भेटणार आहे आणि रिपब्लिकन पक्षाला 2 तरी जागा द्याव्या अशा पद्धतीची आमची मागणी आहे। नमस्कार, आप देख रहे थे दिव्य हिंदी न्यूज। न्यूज क्षेत्र के सारे प्लेटफॉर्म पर आपके साथ मजबूती से खड़ा, जैसे न्यूज पेपर, न्यूज चैनल, IT प्लेटफॉर्म और न्यूज एप्लीकेशन। दिव्य हिंदी न्यूज के इस चैनल को अभी यूट्यूब पर सब्सक्राइब करें और बेल आइकन क्लिक करना ना भूलें। साथ ही दिव्य हिंदी न्यूज ऐप को प्ले स्टोर या ऐप स्टोर से डाउनलोड करें और हमारे साथ बने रहे। दिव्य हिंदी न्यूज आपके परिवार को रखे जागरूक और आपको एक्टिव। धन्यवाद।